आपण सकाळी भाजी करतो आणि संध्याकाळी मग भाजी आपल्याला कमी पडते, अशा वेळेला आपण काय करता येईल आपल्याला, तर ह्या कोबीचा म्हणजे जसं आपण बेसनचा पोळा करतो कांदा घालून, तसा या कोबीचा पण पोळा करता येतो. तर त्याच्यासाठी काय करायचं, हा कोबी चिरून घ्यायचा. बघा थोडासा घेतला, जास्त नाही. बघा दोन मुठी हा कोबी चिरून घेतला आहे. तर आता पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे, हा चिरून घेतल्यानंतर कोबी आपल्या ज्या भांड्यात काढून ठेवायचं आहे ना, त्या भांड्यात तो काढून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद घालायची. नंतर तिखट म्हणजे नुसतं मिरची पूड, आपल्याला जसं तिखट हवं ना त्याप्रमाणे तिखट घालायचं. मिरची हवी असेल तर मिरची कापून घातली तरी चालेल, पण मिरचीचं काय होतं, जास्त तिखटपणा लागतो की नाही ते राहायला, आपल्याला तिखट होते ती, म्हणून हे घातलं आहे, काय ते मसाला घातला आहे. आता 1 चमचा मी पहिल्यांदा ह्याला मीठ लावून ठेवणार आहे आणि हे आपण मिश्रण असं करून ठेवायचं 10-15 मिनटं. आणि नंतर जेव्हा करायला आपण घेणार ना, त्यावेळेला मग आपण बाकी थोडंसं तांदळाचं पीठ आणि बेसनचं पीठ यात मिक्स करायचं. हे बघा आता हा मी ओवा घेतला आहे 1 चमचाभर. तो ओवा चांगला असा मळायचा आणि तो ओवा घालायचा. हे बघा एवढं साहित्य, म्हणजे मसाला, हळद, मीठ, ओवा आणि हा कोबी, याचं मिश्रण मी असं याला मीठ लावून ठेवणार आहे जरा वेळ, अगदी 10-15 मिनटं ठेवणार आहे. आणि जे आपल्याला करायला आपण घेणार ना त्यावेळेला त्यात पिठं मिक्स करायची, म्हणजे काय होईल, ह्या कोबीला चांगला मीठ लागेल, मीठ, मसाला, हळद लागेल कोबीला. तर मी आता हे असं मिश्रण करून ना 10-15 मिनटं ठेवून देणार आहे. आणि नंतर मग पिठं मिक्स करताना जेव्हा तांदळाचं पीठ आणि ह्याचं बेसनचं पीठ घालणार तर तुम्हाला मी दाखवते. हे बघा ह्याच्यापेक्षा तुम्हाला बारीक कापता आला तरी चालेल, कोबी छान लागतो. आणि अशा प्रकारे आपण काय हे मिश्रण करून 10-15 मिनटांनी ठेवून देऊया. आपण ह्या कोबीला मीठ मसाला लावून ठेवलं होतं. हे बघा थोडंसं कोबीला पाणी पण सुटलं आहे, होय ना, आणि तो कोबी जरा मऊ पण होतो आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण काय घालूया, तांदळाचं पीठ पहिल्यांदा थोडा आहे, कोबी जास्त नाही आहे. त्यामुळे माझ्याकडे हा जो चमचा आहे ना, तो अर्धा चमचा मी पीठ घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाचा कुरकुरीतपणा येतो त्या पोळ्याला म्हणून. आणि बेसन घालणार आहे. एक चमचा, तो हिरवा चमचा दाखवला ना, आपलं माप ठेवायचं अंदाजाने, म्हणजे आपल्याला कळतं. बघा हा 1 चमचा मी बेसन घातलं आहे. आता ढवळून घेते, बघते जरा वाटत असले कमी पीठ तर मग थोडंसं आणि बेसन घालणार आहे. आपण भज्याच्या पिठावर काही भिजवायचं नाही. जर भजी करायची असल्याची ना तर ठीक आहे, म्हणजे असं घट्ट चालेल. पण आता आपल्याला पोळा करायचा आहे म्हणून जरा मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे नंतर. मग तर मी थोडंसं पीठ घालते बेसनचं आणि अर्धा चमचा, आणि नंतर पाणी घालून आपण हे कालवायचं आणि लगेच करायला घ्यायचं आहे. तर आता हे झालं पीठ अजून घेणार आहे. थोडीशी मी कोथिंबीर घालते. कोथिंबीरीने एक चांगली चव येते याला, खायला जरा म्हणजे बरं वाटतं म्हणून हे घातलं, कोथिंबीर घातली आहे. आता थोडंसं आणखीन बेसन घालते. हे बघा अर्धा चमचा घातलं आहे बेसन आणि मी आता हे चांगलं ढवळून घेते. आता याच्यात पाणी घालते. जसं आपल्याला पातळ हवं आहे ना त्याप्रमाणे पाणी घालायचं, कारण आपला जो पोळा जो आहे तो पसरवायचा आहे ना. ह्याच्यात जास्त पण घालायचं नाही बेसन, म्हणजे ह्याचा कोबीचा आपल्याला त्याची चव लागायला पाहिजे ना, म्हणून जास्त नाही घालायचं आहे. बघा हे चांगलं असं ढवळून घ्यायचं. मग अशी आपण मीठ घातलं होतं कोबीला, त्यामुळे आता काय मीठ घालण्याची गरज नाही आहे. चांगलं असं ढवळून घ्यायचं आणि आपण पोळा घालायचं आहे. तर मी गॅसवर पॅन ठेवले, तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतर मग थोडा गॅस कमी करायचा. तर हा तवा आहे तो जरा गरम होऊ दे, तोपर्यंत आपण हे चांगलं मिश्रण ढवळून घेऊया. तवा आपला तापला आहे. मी आता तेल घालते. बघा 1-1.5 चमचा तेल घातलं आहे, जास्त तेल नाही घातलं आहे. आता गॅस मी कमी करते हां. आणि हे जे आपण मिश्रण केलं आहे कोबी आणि पिठं घालून ते मिश्रण मी या तेलामध्ये जसं आपलं हवं आहे की नाही पातळ त्याप्रमाणे हे ओतायचं आणि असं मिश्रण आपण काय करायचं ते पातळ करायचं. बघा पातळ असला की होता तो पटकन शिजतो आतपर्यंत, होय ना. आता मी याच्यावरती
2 मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे बघा. गॅस मी कमीच ठेवला आहे. कमी गॅसवर आपण तो 2 मिनटं ठेवायचा, नंतर परतून घ्यायचा. 2 मिनटं झाली आहेत. आता आपण हा पोळा परतून घेऊया. चारी बाजूने अशा कडा सोडून घ्यायच्या पहिल्यांदा आणि नंतर काय होतं तो अलगद परतवायचा. त्याच्यामध्ये आपण पीठ कमी घातलं आहे ना, म्हणून तुम्हाला तो खुसखुशीत असा कडेने असा. पीठ भरपूर घातलं तर काय तो असा जवळ राहील, पण पीठ कमी घातलं आहे पण आपला त्याचा कोबी जो आहे तो कोबी आपला खायला त्याच्याबरोबर मिळायला पाहिजे म्हणून. आणि कडेने थोडंसं 1 चमचाभर मी तेल सोडते. परत मी झाकण लावून 2 मिनटासाठी ठेवून देते आणि नंतर मग झाकण हे लावल्यानंतर 2 मिनटं ठेवून देणार आहे. परत मग झाकण काढून परत आणखी जरा शेकून घ्यायचा की मग कुरकुरीत होतो तो. 2 मिनटं झालेली आहेत. हे बघा आपण झाकण काढलं, गॅस कमीच ठेवलं आहे. आता असं परत आता झाकण आपण काढून हे चांगलं सुकू द्यायचं आहे. हे बघा शिजलं आहे चांगलं ते, पण जरा आणि कुरकुरीत होण्यासाठी बघा कडेचं कसं कुरकुरीत आहे बघा, कुरकुरीत झाले ते. मग आपण म्हणजे झाकण न ठेवता असंच ठेवून आपण ते शिजून घ्यायचं आहे. ते कुरकुरीत करून घ्यायचं आहे ते. बघा चांगलं खरपूस भाजलं आहे. आता दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. हे बघा हा आपण जो कोबीचा पोळा करतो की नाही, हा पौष्टिक आहे. लहान मुलांना आपण काय तो असं डब्याला सुद्धा किंवा असं संध्याकाळचा कंटाळा त्यांना दुसरं काही खायला हवं असेल तर म्हणजे कमी तेलामध्ये हो की नाही, आणि पौष्टिक असं त्यांना हे करून द्यायला हरकत नाही. हा असा बेसनचा पोळा, कोबीचा पोळा. बेसनचा पोळा काय मुलं सगळीजणं आवडीने खातात, त्यांना तो आवडतो की नाही. तर हा सुद्धा एक पौष्टिक आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये आपण कोबी घातलं आहे, कोथिंबीर घातली आहे, ओवा जरासा आहे, मसाला, हळद आणि बेसनचं पीठ आणि तांदळाचं पीठ असं घातलेलं आहे. आणि मग आपण गरम गरम खाल्ला तर हा चांगला कुरकुरीत होतो. आता मी चांगला भाजून घेते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पोळा करण्याचा प्रयत्न बघा तुम्ही करत असाल तुम्ही, पण कमी तेलामध्ये. आणि आपल्या कोबी समजा उरला असेल तर फुकट जाऊ नये. आणि संध्याकाळची आपल्या भाजीचा नेहमीच प्रश्न पडतो, दुपारी आपण भाजी केली असेल त्यात थोडीशी उरली, मग संध्याकाळी परत काय करायचं, मग त्यावेळेला हा चांगला पर्याय आहे. हे बघा बघा चांगलं भाजलं आहे. आता मी हे काढून घेते. अशा प्रकारे बाकीचे सुद्धा मी पोळे काढून घेते. तर मित्रांनो, खरपूस असा आणि पौष्टिक बेसनचा पोळा म्हणजेच कोबी घातलेला बेसनचा पोळा हा तयार झालेला आहे. तर यामध्ये बेसन असल्यामुळे यामध्ये प्रथिने आहेत, म्हणजेच प्रोटीन पण आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बेसनचा पोळा थोड्या वेगळ्या प्रकारे म्हणजे कोबी घालून नक्की करून बघा. तो कसा झाला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.